भाजपासोबत कधीही समजोता करणार नाही तुमची लढाई लढण्यासाठी मला लोकसभेत पाठवा प्रकाश आंबेडकरांचं जनतेला भावनिक आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आम्ही अंगावर घेऊ शकतो त्यांना समजावून सांगू शकतो रस्त्यावरील लढाई आम्ही जिंकू शकतो पण सभागृहातली लढाई जिंकायची असेल तर सभागृहात जाणं गरजेचं आहे तुमच्या मताने मी सभागृहात जाऊ शकतो आणि तुमची लढाई मी लढू शकतो असं म्हणत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडवोकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन अकोल्यातील जनतेला केलेलं आहे अकोल्यातील फतेह चौक येथील प्रचार सभेत ते बोलत होते सभेला हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते औरंगजेबाच्या कबरीवर चादर चढवून दंगलीचा माहोल आम्ही दोन ते तीन तासात संपवून टाकला ही वस्तुस्थिती असल्याचं आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं एक वेळ होती की महाराष्ट्र या देशाला राजकारण आणि समाजाचा व्यवहार कसा असावा हे शिकवत होतं एकोणीसशे साठमध्ये यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी बाजार समितीचं गठन हे कायदेशीरित्या केलं आणि त्यामध्ये म्हटलं की शेतकऱ्यांचा माल हा बाजार समितीमध्ये विकला गेला पाहिजे असा इतिहासाचा दाखला आंबेडकर यांनी दिला जो लोग आस लगा के बैठे थे कि ये सरकार बदलाव लाएगी उम्मीद लेके बैठे थे कि एक नया दौर शुरुआत हुआ उनका निराश हुआ है वो आज वोटिंग को नहीं जा रहे इसका मतलब ये हुआ कि हम लोग जो है जो सेक्युलरवादी है उन पे एक जिम्मेदारी है कि हम लोग 100 परसेंट वोटिंग करे तब जाके यहां की बदलाव की एक लहर यहां पर शुरू यह लड़ाई पार्लियामेंट के अंदर की लड़ाई है कई लोगों ने जिक्र किया कि औरंगजेब के मजहर पर जाके चादर चढ़ा के दंगों का माहौल हम लोग ने दो या तीन घंटे में हम लोगों ने खत्म करवा दिया ये बात सही है कि आरएसएस को हम लोग जो है वो वो अपने आंग पे ले सकते हैं उनको कुछ बातें हम लोग समझा सकते हैं राष्ट्रीय की लड़ाई हम लोग जीत सकते हैं लेकिन सदन की लड़ाई अगर जीतनी है तो सदन में जाना जरूरी है और वहीं जाके हम लोग जीत सकते हैं आपके वोट से ये सदन में मैं पहुंच सकता हूं, और वहां की लड़ाई आपके लिए लड़ सकता हूं इसलिए ऐलान करता हूं गुजारिश करता हूं कि प्रेशर कुकर के सामने का बटन 26 को तक दबाकर आप भारी वोटों से जिताएंगे और अंदर की एक नई लड़ाई शुरुआत करेंगे इन्हीं लफ्जों के साथ मैं आपसे सजा लेता हूँ खुदा ब्यूरो रिपोर्ट एस मराठी अकोला